माजी आयपीएस अधिकारी संजीव भट्ट आणि त्यांच्या सहकाऱ्यास न्यायालयाने दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. संजीव भट्ट हे 1990 मध्ये जामनेर येथे पोलीस अधीक्षक या पदावर कार्यरत होते. यावेळी भारत बंद दरम्यान गुजरातच्या जामनेर येथे हिंसाचार भडकला होता. या हिंसाचारावेळी न्यायालयीन कोठडीमध्ये असलेला आरोपी प्रभुदास माधवजी वैश्वानी यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी भट्ट आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या मारहाणीमुळे हा मृत्यू झाल्याचा आरोप ठेवण्यात आला होता. तसंच संजू भट यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांविरोधामध्येही गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2011 मध्ये सरकारने भट यांच्या विरोधामध्ये खटला चालवण्यास परवानगी दिली. या प्रकरणी जामनेर न्यायालयाने संजू भट यांना दोषी धरत ही शिक्षा आता सुनावली आहे.